औरंगाबादेत ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे। औरंगाबादला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं। विजांच्या कडकडाटासह अनेक भागात ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं। सोयगाव, सिल्लोड, खुलताबाद, फुलंब्री, औरंगाबाद तालुक्यात या पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय। अनेक घरात, दुकानात पावसाचं पाणी शिरलं। रस्ते आहेत की नद्या आहेत त्याचा फरकही ओळखता येत नव्हता, एवढा धुमाकूळ या पावसाने औरंगाबादेत घातला। औरंगाबादली पाच महत्त्वाची दृश्य पावसाची आता आपण बघूयात। रात्रभराच्या पावसामुळे औरंगाबाद शहरामध्ये अशा पद्धतीने पावसाने धुमाकूळ घातला। अनेक नद्या नाले ओसंडून वाहू लागले, अगदी पुलावरून पाणी वाहत होतं। शहरात देखील पाणीच पाणी झालं होतं। विजांच्या कडकडाटासह हा सगळा पाऊस सुरू होता। दुसरं दृश्य आहे, एका नदीतून एक व्यक्ती वाहून गेला, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे हा व्यक्ती पुढे वाहून गेला, त्याचा शोध सुरू आहे। दुसरीकडे औरंगाबाद शहरातील वाड्या वस्त्यांवरती, सोसायट्यांमध्ये अशा पद्धतीनं पावसाचं पाणी साचून होतं। दुसरीकडे बाजारपेठांमध्ये, मुख्य रस्त्यांमध्ये अशा पद्धतीनं मोठमोठ्या पाण्याचे लोट वाहत होते। अनेक झाडं उन्मळून पडली, त्यामुळे वाहतुकीला अडसर झाला। कुठे गुडघ्यापर्यंत तर कुठे अक्षरशः कंबरेपर्यंत औरंगाबाद शहरात पाणी होतं। असं इतकंच नाही तर ग्रामीण भागात देखील मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामुळे ओढ्या, नाल्यांवरती, पुलावरती देखील या पावसाचं पाणी चढलेलं होतं। आणि यानंतर पाऊस पाण्याच्या इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेऊयात। उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात मोठ्या प्रमाणात भाताचं पीक घेतलं जातं। यंदा खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यात भात शेतीसाठी वातावरण पोषक आहे, त्यामुळे निसर्गानं साथ दिल्यास यंदा चांगलं धान उत्पादन होईल अशी आशा भात उत्पादक शेतकऱ्यांना आहे। मागच्या वर्षी परतीच्या पावसानं या भागात मोठ्या प्रमाणात भाताचं नुकसान झालं होतं, पण यंदा चांगल्या उत्पादनाची इथं आशा आहे। सातारा जिल्ह्यातील काही भागात काल संध्याकाळी अचानक पावसाने हजेरी लावली। गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे उकाडा चांगलाच वाढला होता। त्यानंतर काल संध्याकाळी सातारा शहरासह नागठाणे, शेंद्रे, तारळे भागात काही काळ पावसाच्या सरी कोसळल्या, त्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला। येवला शहरासह परिसरात तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं मध्यरात्रीपासून दमदार हजेरी लावली। मुसळधार पावसानं सगळीकडे पाणीच पाणी जमा झालं। या आधी पडलेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल झाले होते, तसंच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गासह शहरवासियांमध्ये पावसाची धडकी भरली आहे। गोंदिया जिल्ह्यात दीर्घ विश्रांतीनंतर पहाटेपासून पावसाला सुरुवात झाली। अनेक ठिकाणी जोरदार सरी तर काही ठिकाणी पावसाच्या मध्यम सरी बरसल्या, त्यामुळे हलक्या धान पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे। जिल्ह्यात हलकं धान पीक कापणीसाठी तयार झालंय। पावसामुळे रोपं जमिनीवरती कोलमडण्याची शक्यता आहे, मात्र मोठ्या धान पिकांना या पावसाची गरज आहे। इकडे परभणी जिल्ह्याला मुसळधार पावसानं पुन्हा झोडपलं। शुक्रवारी संध्याकाळपासून जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झाला, त्यानंतर मध्यरात्री 2 तास पावसानं शहराला झोडपलं। पावसाचा जोर इतका होता की 2 तासांच्या पावसानं रस्ते, नाले तात्काळ जलमय झाले। नागपुरात सकाळपासून पाऊस सुरू होता। शहरातल्या काही भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली। नागपूरसह संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे। गेल्या काही दिवसात पश्चिम विदर्भात काही भागात पावसानं वाताहत केली आहे, आता पुन्हा येलो अलर्ट दिल्यानं शेतकरी धास्तावलाय। नागपूर पाठोपाठ अमरावती जिल्ह्यातही मध्यरात्री मुसळधार पाऊस कोसळला, त्यामुळे कुऱ्हा इथल्या भोगावती नदीला पूर आला। तिवसा धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे राज्य महामार्गावरची वाहतूक त्यामुळे ठप्प झाली। दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या। कुऱ्हा गावाला पुराचा जास्त फटका बसला। जालना जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला। अंबडमधल्या मांगणी नदीला पूर आला। नालेवाडी गावात पुराचं पाणी शिरलं। बदनापुरातल्या दुधनेलाही पूर आलाय। सोयाबीन, तूर, कपाशी, ऊस आणि मोसंबी पिकाला फटका बसलाय। तसंच सोमठाणा भागात काही घरातही पुराचं पाणी शिरलं। जालना जिल्ह्यात अंबडमधील नदीला पूर आला। पावसानं सोयाबीन, तूर, कपाशी, ऊस आणि मोसंबी ही पिकं पाण्यात बुडाली आहेत। नुकसान झालेल्या पिकांचे प्रशासनानं पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे। मांगणी नदीला पूर आल्यानं नालेवाडी गावाला या पुराचा मोठा फटका बसलाय।
औरंगाबादच्या सोयगाव तालुक्यातील बनोटीच्या हिवरा नदीला पुन्हा पूर आला. नदीपात्र सोडून वाहू लागल्याने गावातही पाणी शिरण्यास सुरुवात झाली. रात्री झालेल्या मुसळधार पावसाने नदीच्या पात्रा बाहेर पाणी आले. औरंगाबाद जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं. मुसळधार पावसामुळे सुकना नदीनं रौद्र रूप धारण केलं. येवल्यात मातुल ठाण मध्ये पुराच्या पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागतीये. नारंगी नदीला पूर आलाय, यातूनच दोरीच्या मदतीनं ग्रामस्थ दुसऱ्या बाजूला जात आहेत. नदीलगतच्या 25 कुटुंबांना हा जीवघेणा प्रवास सध्या करावा लागतोय. या ठिकाणी पुलासाठी सतत पाठपुरावा करूनही प्रशासन मात्र लक्ष देत नाहीये. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार आज पुन्हा विजांच्या कडकडाटासह मनमाड आणि नांदगाव परिसरात पावसानं हजेरी लावली. नागरिकांसह शेतकरी धास्तावला. आधीच पावसानं नागरिक आणि व्यावसायिकांचं मोठं नुकसान केलंय, तर काढणीला आलेल्या पिकांची देखील दाणादाण उडाली आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यातील अनेक भागांना पावसानं झोडपून काढलं. यामुळे जिल्ह्यातील जवळपास सर्वच धरणं आणि मध्यम प्रकल्प फुल झालेत. पूरपरिस्थितीमुळे शेताचं आणि पिकांचं नुकसान झालंय. दरम्यान पुन्हा एकदा रावेर आणि 40 गावात जोरदार पावसाला सुरुवात झाल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. धुळे शहरासह साक्री पिंपळनेर आणि शिरपूर तालुक्यातील अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली. धुळे शिरपूर पिंपळनेर तालुक्यात पावसाचा जोर जास्त होता. विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसानं पुन्हा पिकांचं नुकसान झालंय. पंचनामे करण्याचं काम जवळपास पूर्ण होत आलं असलं तरी राज्य सरकार लवकरच ओला दुष्काळ जाहीर करेल असे संकेत वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी दिले. ते उस्मानाबाद जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत होते. भीषण नुकसान डोळ्यांनी दिसतंय, त्यामुळे तांत्रिक गोष्टी न पाहता विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. सततची नापिकी, अतिपाऊस आणि डोक्यावरील कर्जाला कंटाळून एका महिला शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. जालना जिल्ह्यातील दैठणा बुद्रुक गावातल्या यमुनाबाई भोकरे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांचे पती लिंबाजी भोकरेंवर महाराष्ट्र ग्रामीण बँकेसह इतर खासगी कर्ज आहे, त्यात अतिपावसानं पीक वाया गेलं. कर्ज फेडायच्या विवंचनेत यमुनाबाईंनी शेतातच झाडाला गळफास घेतला. अकोला जिल्ह्यातल्या पुरणखेड इथल्या पूर्णा नदीला सध्या पूर आलाय. या पुरात गावातील 10 ते 15 मुलांनी पोहण्यासाठी उड्या मारल्या, मात्र या पुरामुळे पाण्याला वेगवान प्रवाह आहे, त्यामुळे हा प्रकार एखाद्या वेळी जीवावरही बेतू शकतो, त्यामुळे अशी आततायी कृती थांबवणं गरजेचं आहे. पावसाळा सुरू झाला की मावळचं निसर्ग सौंदर्य बहरू लागतं. त्यात भर पडली आहे ती मफलर फुलांची. सध्या संपूर्ण मावळ परिसरामध्ये केशरी रंगाची उधळण झालेली दिसून येते, ती याच मफलर फुलांनी. वाऱ्यावरती डुलणारी केशरी फुलं सध्या लक्षवेधी ठरत आहेत. इंद्रायणीच्या तीरावर आणि पुणे मुंबई हायवे तसंच रेल्वे रुळाजवळ सध्या ही मफलर फुलं पाहायला मिळतात. लातूरातल्या औसा तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि बहुजन रयत परिषदेच्या 63 कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केलं. केंद्र सरकारच्या शेतकरी धोरणांच्या निषेधात हे आंदोलन करण्यात आलं. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे देशात इंडिया आणि भारत अशी मोठी दरी तयार झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. संजय तेलंग असं नांद्रून गावातील या अल्पभूधारक शेतकऱ्याचं नाव आहे. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवलं. शेतीसाठी घेतलेलं कर्ज फेडायचं कसं या चिंतेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. पावसामुळे त्यांची शेती उद्ध्वस्त झाली होती. पावसामुळे औरंगाबाद जिल्ह्यात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. शेतीसहित रस्त्यांनाही नदीचं रूप आलं, यामुळे रस्त्यावरती चालणंही अवघड झालं. रस्त्यावरून वाहनं चालवणं कठीण होऊन बसल्यानं लोकांना अखेर बैलगाडीचा आधार घ्यावा लागतोय. औरंगाबाद जिल्ह्यात पावसानं मोसंबी बागेचंही मोठं नुकसान केलंय. बागेत पाणी साचल्यानं मोसंबी
गळून पडलेली आहे, झाडं देखील पिवळी पडली आहेत. गंगापूर तालुक्यातील आगाठण गावात शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान झालंय. झटपट पैसे मिळवून देणारं आलं म्हणजे अद्रक पावसानं पुरतं उद्ध्वस्त झालंय. शेतात पाणी साचल्यानं आल्याच्या शेतीला फटका बसलाय. जिथं 2 लाखांचं उत्पन्न अपेक्षित होतं तिथं आता फक्त नुकसान झालंय. औरंगाबादेतल्या लासूर गावात अद्रक पिकाचं मोठं नुकसान झालंय. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24 तास.